गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आत्ता वाजले 10:20 आणि आज घरात एक छोटासा कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणजे विराजचं जावळ काढायचं आहे. तर त्यासाठी घरातच छोटा कार्यक्रम आहे. तो करून मी ऑफिसला जाणार आहे. तर चला सुरू करूया. तर आत्ता 11:30 वाजलेत आणि विराजचं जावळ झालेलं आहे आणि मी आता निघालो आहे ऑफिसवर. कारण आज 31 मार्च आहे. थोडी कामं आहेत, ती पेंडिंग आहेत, ती पूर्ण करायची आहेत. तर चलो सुरू करूया. शर्ट बदलला कारण केस विराजचे सगळे कट केलेले अंगावर पडलेले, त्यामुळे शर्ट बदलून निघालो आता ऑफिसवर. चलो सुरू करूया आजचा दिवस. आज एकाच गाडीतनं निघालो आम्ही. येणार की तर आता 3:15 वाजलेत. 3:15 वाजता मी आलो आहे ऑफिसमधून घरी. त्यामुळे उशीर झालेला, त्यामुळे येताना काही शूट केलेलं नाही आहे. आणि आता जेवून लगेच परत ऑफिसवर जायचं आहे. तर चलो जेवतो आणि मग भेटू. किती आंबा खाल्लास? 5 आंबे खाल्लेस? तर आता 5:20 झालेत आणि ऑफिसवर निघालोय मी आत्ता. आणि संध्याकाळी जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळं टी-शर्ट वगैरे घातलेलं आहे. तर चलो सुरू करूया. अरे बाबा, आमची गाडी आमच्या घरापासून नव्हती माझ्याबरोबर. कशाला? सिक्युरिटी. मला गाडी खाली लावतेस का इथे लावणार? सागर भाऊ आले. चला डिनरला निघालोय मी, विनय आणि सागरे. चलो पुढं जायचं बाबा. फिरसी होई. अजून फिक्स. आता किती वाजलेत? 8:13 झालेत. बाहेर पडलोय ऑफिसमधून. सागरे आलेला आहे. खरं आमचं फिक्स होईना कुठं जेवायला जायचं. हे पहिल्यांदा व्हायला लागले असं आज आमचं. कुठं जेवायला जायचं? DYP मॉल जवळ आलोय. विनय अजून आलेलं नाही. विनयाची वाट बघायला लागलोय.
मी आला की कुठलं हॉटेल ठरणार, मग तिथं आम्ही जेवायला जाणार. थाळी खायची का प्लेट सिस्टीम काय समजत नाही, त्यामुळे जरा बघू. तर देहातीला जायचं ठरलंय. गाडी तिकडे लावायला जागा नाही आहे, त्यामुळे गाडी इकडं पार्क केली आहे रस्त्याच्या बरोबर पलीकडं. आत्ता आलाय. काय रे तुझं घरातनं फोन केलतास काय कुठे घेऊ म्हणून? नाही मटन मसाला, चिकन मसाला. तर डिनर करून आता घरी निघालोय आज लवकर. किती वाजले? 9:47. फक्त 9:47 झाले. सगळंच रेसिपी आली. आता ते अलेक्सा पण गेलो. कॉल करतो मी. सागरला इथं सोडलेल्या ऑफिस जवळ घरी निघालोय. चलो